मुख्यमंत्री डॉ. प्रमोद सावंत आणि शेनवारा नीती आयोगाचे उपाध्यक्ष सुमन बेरी यांची भेट घेतली। मुख्यमंत्री सावंत यांचा दिल्ली दौरा पावरपॅक थारला। एसटी खात्याचे राजकीय आरक्षण, दोट्टी नागरिकत्व या महत्वाच्या विषयांचेर मुख्यमंत्र्यांनी केंद्रीय मंत्रिमंडळात चर्चा केली। अयोध्येत रामलल्लाचे दर्शन घेऊन मुख्यमंत्री डॉ. प्रमोद सावंतासहित गोयचे आमदार तसेच मंत्री दिल्ली भाजपाच्या राष्ट्रीय कार्यकारिणीत वांटेकार झाले। शेनवार आयतार असे 2 दीस ही कार्यकारिणी चलतली। ते पयली मुख्यमंत्री डॉ. प्रमोद सावंतान गोयच्या साबार विषयांचेर दिल्लीत महत्वाच्या बैठकांनी चर्चा केली। हातून एसटी खातीरचे राजकीय आरक्षणा खातीर डिलिमिटेशन आयोग, गोंयकारांचो पोर्तुगीज पासपोर्टाचो विषय हाचेर मुख्यमंत्र्यान केंद्रीय मंत्र्यांच्यो गाठी भेटी घेतल्यो। शेनवारा मुख्यमंत्री केंद्रीय विदेश वेव्हार राज्यमंत्री मीनाक्षी लेखी आणि नीती आयोगाचो उपाध्यक्ष सुमन बेरी हांकां मेळ्ळो। ब्युरो रिपोर्ट, गोमंतक टीव्ही।